एनसीपी या पदावरून प्रवक्ता पदावरील आता नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरच्या नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत। जयंत पाटलांच्या आदेशानुसार नियुक्त्या रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे। राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत। प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या अचानक रद्द करण्यात आलेल्या आहेत। 16 एप्रिल रोजी पक्षाच्या बैठकीत पानिपत इथं सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली। याला मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडकडून विरोध केला। बैठकीमध्ये वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला केलेला विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे।